अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सांगली मिशन सोसायटी संचलित जीवदान विशेष शाळेचा 23वा वर्धापन दिन 19 जुलै रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडी संस्थांच्या राणीसाहेब श्रीमंत शुभदादेवी सावंत भोसले या उपस्थित होत्या. दिव्यांग मुलांनी बँड वाजवून प्रमुख अतिथी यांचं स्वागत केलं. त्यानंतर दिव्यांग मुलांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच शाळेचा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून सौ शुभदादेवी सावंत भोसले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे संचालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मुलांचे पालक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.